तर आपण कुठे आलो आहे आपल्याला आता ह्यांना बघूनच समजेल. कुठे आलो आपण? हां, एकदम साईबाबा कसे दिसतात एकदम आपले बाबा तसेच एकदम. वा एकदम छान. मी म्हणते ना लवकर दर्शन घ्यायला तर इथेच दर्शन घडवलं बाबांचं. एकदम छान मस्त एकदम सेम तसेच दिसता. चला दादा घेतलेलं आहे. हे बाजूचं हॉटेल, या लाईनला तिसरं हॉटेल. माझे पाठी लागतात ना तिथे. हे कसे ना बोलतात VIP एंट्री देतो, हे पास देतो, ते पास देतो, पण अशा सगळ्या लफड्यात पडायचं नाही. आता मी जेवायला चालतो. साईबाबाचा जिथे प्रसाद मिळतो ना हे सर्व काही ना काही इकडे जवळपास सर्व दुकान आहेत. मस्त मस्त आहेत. आलं समोर 50. जवळपास कॅन्टीन असायची, चहा फ्री असायची तेव्हा पूर्वी. इथे काय लिहिलंय? फ्री प्रसाद मिल. आणि तिकडे 50 रुपयाचं आहे काहीतरी लाईन, ही फ्रीवाली आहे. चल याच्यात मम्मी इकडे चल. काजल ते दाखव मला. तिकीट काउंटरवरून काय आहे फ्री ना? पैसे घेतले का? चला तिकडे. इकडे काय लिहिलं समोर? वेटिंग हॉल. आणि मस्त आहे ना ते. आणि इकडे मग ह्या स्पेसमध्ये ना रात्री ना माणसं झोपतात गादी टाकून. ब्लँकेट वगैरे आणतात ना घरोघरची, ते झोपतात ना? ते इथे झोपतात फ्रीमध्ये. चला लाईन बघ किती लाईन. झुक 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 झुक. लाईव्ह दिसतो. आता मी साईबाबाचा प्रसाद जेवणार आहोत. तिकडे आपलं जेवण आलेलं आहे, फ्री जेवण. प्रसाद आलेला. प्रसाद. मग आम्हाला सर्वात आधी तुम्हाला हेच दाखवायचं होतं. आणि ना इकडे कॅपॅसिटी केवढी माहिती आहे? हॉलची सिटिंग अरेंजमेंट 3000 लोक जेवू शकतात. चला काय पाहिजे खायला? 2 भाज्या, डाळ आणि भाजी, चपाती. फटाफट. तू चपात्या नाही खाणार तर नको घेऊ. मी एकच खाणार. मी एक खाणार, तू 2 खा. एकच द्या. मला नका देऊ. एक घे ना. मला नको. आई माझी तू मला दे. चला जेवायला सुरुवात करा. नाही आता गोड पण येतो. आमच्याकडे बुंदी आलेली. जेवण आवडला? संपवते सर्व. चला या रुमाल आणलेला आहे. आता किती वाजले? आपण बरोबर 1:30ला जेवून बाहेर आलेलो आहे. तर किती चार्जेस लागले? फ्री
एकदम फ्री. 0 चार्जेस. 2 भाज्या, वरण भात, आमटी होती आज आमटी वरण होते आज. तेच आज म्हणजे वरण नव्हता. भातावरती आमटी, 2 भाज्या, चपाती, भात. लापशी लापशी. आणि चवीपुरतं मीठ. तर इकडे आल्यावर बाहेर कुठे जेवायची गरज नाही, अजिबात नाही. पोट भरतं ना एकदम. असं नाही की नाही देऊ शकत, तुम्ही बाहेर देऊ शकता, पण आधी आल्या ना इकडचा प्रसाद जेवलात ना की मस्त वाटतं. कॅपॅसिटी किती होती? 3000 त्या एका हॉलमध्ये 3000. एका लाईनी 100, समोरच्या 200, आपल्याबरोबर 600 माणसं बसली होती. बसली होती. जशी एक लाईन संपते तशी दुसरी. वाड्याला पण किती माणसं होती बघितले का? वाड्यालाच कमीत कमी 20-25 माणसं मी बघितली. बरोबर. एकदम छान होतं ना जेवण. तुम्ही पण या दर्शनाला वेळ काढून. आणि पहिला जेवायला या, प्रसादाला या इकडे. VIP मध्ये असंच असणार, 50 रुपये घेणार हे जेवण, पण जरा बसायला असं गोल देणार ते लोक. आणि त्याच्यात पापड लोणचे वगैरे आहे. जमलं की ते पण खाऊन दाखवूया, ठीक आहे? आता तिकडे पण सर्व काय काय फोटो काढतात ते तिकडे बघूया. आता चला. मी लास्ट आपण कधी आलो होतो तेव्हा पण तो हाती उभा होता बिचारा. हो, आता पण उभाच आहे. जन्मोजन्मी हाच हाती इकडे आहे. आणि उभाच असतो. हां, असं कॅमेऱ्यामध्ये बघायला गेलं ना रिअल वाटेल. हा ना? खरं हत्ती वाटतो. हां, तिकडे पण ते लोक काय करतात तिकडे, ते सर्व कॉस्ट्युम घालून उभे आहेत. ते सर्व ते मला वाटतं ते छत्रपती शिवाजी महाराजांचे तलवार, ते सर्व त्यांचं सामान, ते सामान दाखवतात. म्युझियम टाईप. हा. नको नको, चल मम्मी. होय होय मम्मी, चल. मी चाललो मम्मी, तू राहा इकडेच. ही जी एवढी आता सर्व तुम्हाला एमटी दिसत असेल ना, हे सॅटर्डे संडेला कधी या, हा. हात धुवायला जागा नाही मिळणार, पण जेवण मिळणार तुम्हाला, एवढं गॅरंटी आहे. जेवण इकडे कधीच संपणार नाही. जेवण कधी संपत नाही. अरे वा, हे तर एकदम व्यवस्थित, एकदम छान. नमस्कार. जशी माणसं येतात तशी जातात आणि परत येतात तशीच ना? तशी ते जातात तशी चालूच आहे. ते वाढणारे बसले होते, एवढे दमतात ते बिचारे वाढून वाढून. पाटी मंदिर आहे बरोबर, पाटीच आपण जेवलो ना. आणि ही लाईन कसली एवढी? बसला. आणि बसचे चार्जेस काय? फ्री. कुठे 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 सोडते ही? मंदिरात आणि त्यांच्या आश्रममध्ये जे स्टे घेतात ना, दोन्ही ठिकाणी सोडतात. नाहीतर इकडे रिक्षा पण आहेत, रिक्षा पण आपण घेऊ शकतो ना. असे रिक्षा घेतले की चार्जेस 10 रुपये, 20 रुपये, 20 रुपयेचं असणार. आणि आता बस फ्री. आम्ही तुम्हाला कसं इकडे जे इकडचं आहे ना एक्सपिरियन्स, तेच आम्ही तुम्हाला घेऊन दाखवणार. ज्यांना वेटिंग नाही करायची आहे ना, तर ते लोक असे रिक्षाने जाऊ शकतात. पण इकडे सर्व फ्री असून पण पैसे द्यायची गरज नाही ना, फ्री आहे ना. जेवण पण तेच, फक्त 50 रुपये घेऊन वेगळा बसायला देतात, एवढंच आहे. इकडे फ्री सर्व्हिस, बस सर्व्हिस फ्री आहे. आणि स्पेशल जेवण म्हणजे कसं, लोणचं, पापड आणि वेगळं बसायला देणार. बसायला देतात. इकडे समोर पण सर्व मार्केट आहे. आता ऊन आहे म्हणून नाही, नंतर आपण येऊन दाखवूया ना मी. ही जी वाईट बस आली ना, वाईट बस तीच. आपल्याला उभं राहायला होणार आम्ही आता. हो, उभं राहून जावं लागेल, गर्दी आहे खूप. ये मी पुढे ये. बस आल्यावर माणसं आली बघ, बस आल्यावर सर्व आलीत. आज सगळी चेंगरा चिंगरी आतमध्ये. लिहिलंय बघ, श्री साई संस्थान ट्रस्ट शिर्डी. मम्मी कुठे बसली? पुढे चला. बसमध्ये गर्दी. फ्री बस ना. खेचून भरली होती. हे किती छान वाटतंय ना बघायला.
एकदम जुना काळचं बांधकाम आहे, एकदम मस्त दिसतंय ना. एक इन्फॉर्मेशन दिली का फुलं अलाउड नाहीत मध्ये ती? होय. फुल चला उठा. एक काजल चल. झालं दर्शन? झालं. कुठे प्रसाद आणि काय काय मिळालं? प्रसाद आणि प्रसाद आणि विभूती मिळाली. विभूती कुठे दाखवा. पर्समध्ये ठेवली. आणि मोबाईल कॅमेरे सर्व जप्त करतात, जमा करायला लावतात. मोबाईलचे 5 रुपये, कॅमेराचे 10 रुपये. आणि आमचे सर्व ठेवलं होतं म्हणून आम्ही तुम्हाला व्हिडिओ शूट करून इव्हन मोबाईल पण आतमध्ये देत नाही न्यायला. अलाउड नाही. विभूती दाखवा आम्हाला. विभूती संपली? नाही, तू एक पाकिट घेतलेली. तू दिवाळी जागेपर्यंत बसू. हां लय लाईन नाही होती तरी पण चालून चालून पाय लय दुखले. दाखव विभूती आम्हाला. आम्ही तिघांनी एक एक विभूतीचं पॅकेट घेतलं. चला आता. प्रसाद दिला फ्रीमध्ये. चला. आज एका दिवसात सगळं झालं आपलं. दर्शन पण झालं, जेवण पण झालं फ्रीमध्ये.